कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. गांजा अंमली पदार्थ सेवन केल्ल्याक दोगांक अटक. कारवार जिल्ह्याच्या शिर्सी शहर पोलिसांन शिर्सी कस्तुरबा नगरच्या रियाद दाऊद उमर आणि अरेकोप्पाचे भालचंद्र गुरुमूर्ती मडिवाळ हेमका दोगांक शिर्सीच्या लिंगतकोंड रस्त्याच्या मार्केटा फाटल्यान गांजा सारखे अंमली पदार्थ सेवन करतना संशयान अटक केल्ली आणि शहराच्या पंडित आस्पत्रेत तेमगेली वैद्यकीय परीक्षण करून खात्री पडतरेत तेमचेर गुन्हो नोंद केला. एसपी एम नारायण, डीवायएसपी गणेश कयल, सीपीआय शशिकांत वर्मा हेमगे नेतृत्वात इतर पोलीस कर्मचाऱ्यान भाग घेऊन या प्रकरणाचो शोध लायलो अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला. खबर सांगता हरीश नाईक. सध्या गरमेचे दीस सुरू असताना कारवार जिल्ह्यातल्या दांडेली आणि जोडा तालुक्यातल्या काही वाठारात पावसान हजेरी लायिल्ल्यान नागरिकांक काही प्रमाणात दिलासा मेळ्ळो. दांडेली हिंगा JN रस्त्याचेर मोठ्या प्रमाणात उदक वयते आशिल्ले. पावस अजून सुरू जालो जाल्यार काही दिसा पयले दांडेली आणि आजूबाजूच्या परिसरात पावसान हजेरी लायिल्ली. अचानक येयल्या या मुसळधार पावसान छत्री रेनकोट हाडून आशिल्ले नागरिक काही काळासाठी गोंधळ गेले आणि अचानक येयल्या या पावसान सुरक्षितेसाठी गर्दी आशिल्ल्या दुकानाचो आश्रय घेतलो. पावस जसो जसो वाडते गेलो तसे तसे गटारांतल्यान उंचे उदक पुरा सारखे रस्त्यावयल्यान वाहू लागले आणि या रस्त्यावयल्यान चलून वयचे अशक्य जाले. भावपूर्ण श्रद्धांजली. कारवार सदाशिवगड देवावाडाचे निवासी राम बाबू कदम हेमी मंगळवार 6 मे 2025 दिसा वयाच्या 76व्या वर्सार दैवाधीन जाले. मृत शांत सुस्वभावी स्वभावाचे आसून राम भाऊ म्हूण परिचित आशिल्ले. ते गेल्ल्या 55 वर्सांच्यान देवावाडाच्या श्री बर्गेबीड देवस्थानाचे पुजारी आशिल्ले. या कारकिर्दीत 5 वेळा उद्देपणाच्या यजमानकीचो तेमकां मान मेळिल्लो आसा हे विशेष. शेनवार तारीख 17 मे 2025 दिसा मृताल्या 12 दिसाक वैकुंठ संराधन आसून मृताल्या आत्म्याक शांती मेळूं म्हण तेमगेली घरकान सविता कदम, चलो दत्तप्रसाद कदम, सून दिपाली कदम, विवाहित चली स्मिता, जावय विजय एस पवार, विवाहित भयण मंगला एम राणे, पुतणे आणि पुतणी आदर्श, अमर, अर्चना, रोशन आणि सोनल कदम, नातवंडा विवान, दिया आणि भार्गव हेमी श्रद्धांजली अर्पण केला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लेमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुझुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवार जिल्ह्याच्या ग्रामपंचायत क्षेत्रातल्या कर वसुलीत जिल्ह्यात सिद्धापूर तालुको पुढे तर कारवार तालुको पाठी. गेल्या वर्षाच्या आकडेवारीतल्यान स्पष्ट झाला की कारवार जिल्ह्याच्या ग्रामपंचायत क्षेत्रातल्या महसूल वसुलीत सिद्धापूर तालुको पुढे असून कारवार तालुको कर वसुलीत खूप पाठी असा. जिल्ह्याच्या सिद्धापूर तालुक्यात सगळ्यात जास्त टक्के म्हणल्यार 93.23% तर कारवार तालुक्यात सगळ्यात कमी 69.87% कर वसूल झाला. 2024-25 या आर्थिक वर्षात जिल्ह्यात सरासरी 82.44% कराच्या रूपात 18,92,79,198 रुपये जमा झाला. तितूंत पंचायत क्षेत्रातली मालमत्ता, उदकाचो कर आणि आस्थापनाच्या कराचो आस्पाव आसा. तितूंतले सिद्धापूर तालुक्याचे 23 ग्रामपंचायतीचे 93.23%,
अंकोला तालुक्याचं 21 ग्रामपंचायतीचे 91.18%, दांडेली तालुक्याचे 4 ग्रामपंचायतीचे 89.92%, जोयडा तालुक्याचे 16 ग्रामपंचायतीचे 89.91%, भटकळ तालुक्याचे 16 ग्रामपंचायतीचे 88.77%, होन्नावर तालुक्याचे 26 ग्रामपंचायतीचे 88.47%, शिरशी तालुक्याचे 32 ग्रामपंचायतीचे 85.35%, मुंडगोड तालुक्याचे 16 ग्रामपंचायतीचे 82.30%, यल्लापूर तालुक्याचे 15 ग्रामपंचायतीचे 83.61%, हळियाळ तालुक्याचे 20 ग्रामपंचायतीचे 76.28%, कुमटा तालुक्याचे 22 ग्रामपंचायतीचे 71.85% आणि कारवार तालुक्याचे 18 ग्रामपंचायतीचे 69.44% कर वसूल झाला. जिल्ह्यातल्या सगळ्या 229 ग्रामपंचायती मार्फत मार्च अखेरपर्यंत सगळं 82.44% कर वसुली झाला. तेतोच सिद्धापूर, अंकोला, दांडेली, जोयडा आणि भटकळ हे तालुके पहिल्या 5 क्रमांकाचेर आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.